दीपाला सासूबाईंच्या किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता प्रत्येकीच्याच घरी दिवाळीची तयारी सुरू झाली असेल. फराळाचं काय बनवायचं. तर मी मागच्या वेळेला भरपूर आमच्या सासूबाई किचन ह्या चॅनलवरती फराळाच्या रेसिपी टाकलेल्या आहेत. त्यात करंज्या आहेत, लाडू आहे, शेव आहे, 2-3 प्रकारचे चिवड्याचे प्रकार आहेत, अशा भरपूर रेसिपी. पण आज मी तुम्हाला जे दाखवणार आहे ती रेसिपी आहे सुक्या खोबऱ्याची मिठाई. तर आपण काय करतो, घरगुती फराळाचं बनवतोच आणि कुठं पाहुण्यांकडे जायचं असलं की बाहेरून आपण मिठाई घेऊन येतो. पण हीच मिठाई जर आपण घरच्या घरी बनवली त्याला खर्चही कमी लागतो आणि अगदी 10 ते 15 मिनिटात ही मिठाई तयार होत असते. तर चला मग आज मी तुम्हाला आहे ना सुक्या खोबऱ्याची मिठाई दाखवणार आहे. चला त्याचं साहित्य आणि कृती बघूया. दिवाळीसाठी आपण स्पेशल मिठाई बनवतोय, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 100 ग्रॅम सुका खोबऱ्याचा किस. तर हे सुकं खोबरं तुम्हाला बाजारात कुठल्याही किराणा दुकानात मिळून जाईल. जर नाही मिळालं तर आपलं घरचं सुकं खोबरं असतं ते किसून तुम्ही असा किस करू शकता. तर हा 100 ग्रॅम आहे. विलायची पावडर घेतली 1 चमचा, 2 चमचे जाड रवा, 50 ग्रॅम साखर, 50 ग्रॅम मिल्क पावडर, 1 वाटी दूध आणि गावरान तूप 1 चमचा. आता सगळ्यात अगोदर आपण सगळं साहित्य मिक्स करून घेऊ. तर त्याच्यासाठी आता मी सुकं खोबरं टाकते. 100 ग्रॅम आहे. दूध 1 वाटी, मिल्क पावडर 50 ग्रॅम, साखर 50 ग्रॅम, रवा 2 चमचे. आता हे चांगलं खालीच मिक्स करून घ्यायचं असं पूर्ण. आता हे चांगलं मिक्स झालंय. आता आपण गॅसवर ठेवू आणि गॅसवर ठेवू. बघा आता चांगलं मिक्स झालंय आणि थोडंसं पाणी पण सुटलंय याच्यामध्ये साखर मिल्क पावडर असल्यामुळं. आता आपण गॅस चालू करू आणि आता हे चांगलं परतून घेऊ. त्याच्यामध्ये हे तूप आहे ना ते पण टाकून द्यायचं, कारण मिल्क पावडरमध्ये असं तेलकटपणा नसतो म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं असतं. हे 1 चमचा तूप आहे. आपण याच्यामध्ये 2 चमचे रवा टाकला. रवा टाकल्यामुळे काय होतं की ही मिठाई आहे ना खायला खूप छान लागते, अशी रवा रवा लागते आणि लवकर दाटपणा येतो तिला. जर तुम्हाला उपवासासाठी बनवायची असेल तर तुम्ही रवा नाही टाकला तरी चालेल. बघा आता सुक्कं होत चाललंय ते. साखर पण विरघळत चालली आहे. सारखं हलवत राहायचं, खाली नाही लागलं पाहिजे ते. त्याचा कलर चेंज होईल खाली जर लागलं तर. आता बघा किती व्हाईट व्हाईट दिसते. अगदी सोपी आहे मिठाई बनवायला आणि खायला तर खूप छान लागते मिठाई. आता याला आपण अजून चांगलं सुक्कं होऊ दे. आता आपलं मिश्रण एकदम घट्ट झालंय. आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर टाकून देऊ. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आम्ही याच्या अगोदर पण सासूबाई किचन ह्या चॅनलवर भरपूर रेसिपी टाकलेल्या आहेत दिवाळीच्या. करंज्या आहेत, लाडू आहे, शंकरपाळ्या आहेत, सगळ्या रेसिपी टाकून झाल्या. चकलीची पण आहे, तुम्ही नक्की या दिवाळीला करा त्या. आता ही मिठाई आपल्याला कुठं पाहुण्यांकडे जायचं असलं पटकन तर अगदी 10 मिनिटात तयार होणार आहे. बाजारामध्ये घ्यायला गेलं तर खूप महाग मिळते ही मिठाई. तर घरी जर बनवली तर अगदी कमी किमतीमध्ये तयार होते. बघा आता आपला गोळा झालाय तयार. आता आपण हे थापून घेऊ मिठाई. जास्त सुक्कं नाही करायचं हे. आता मी गॅस बंद करते. बटर पेपरला मी थोडंसं तूप लावलंय. बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावलं तरी चालेल. फक्त खाली थोडंसं तूप लावा म्हणजे लवकर निघून येतील वडे. आता आपण हे मिश्रण आहे ना त्याच्यावर टाकू आणि अशी थापून घेऊ. गरम आहे म्हणून मी आता सावकाशच हे करते. आता अशी चांगली थापून घ्यायची. फार जाड पण नाही थापायची, फार पातळ पण नाही, मिडियम मध्ये. आता चांगलं थापून झालंय बघा. आता आपण याच्यावर पिस्ते टाकू. पिस्त्याचे काप आहेत डेकोरेशनसाठी. आणि हे पण चांगले दाबून घ्यायचे म्हणजे त्याला चिटकून जातील. आता मस्त पिस्त्याचे काप पण त्याला चांगले चिटकले.
आता ही मिठाई आपण आहे ना 1 ते 2 तासासाठी ना थंड करायला ठेवू, म्हणजे याच्या वड्या छान होतील. आणि जर तुम्हाला लगेच पाहिजे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरी होऊन जाईल. आता हे थंड करायला ठेवते मी. आता आपलं मिश्रण थंड झालं आहे. आता आपण वड्या कट करून घेऊ. एक वडी काढून दाखवते. बघा किती छान झाली वडी आपली. आणि हीच मिठाई जर बाजारात घ्यायला गेले तर किती महाग मिळते. आता अशाच्या सगळ्या काढून घेते मी वड्या. अशी आपली सुक्या खोबऱ्याची मिठाई तयार आहे. तुम्ही नक्की ही मिठाई करून बघा. आणि सासूबाई किचन चॅनलवरती आम्ही फराळाच्या भरपूर रेसिपी टाकलेल्या आहेत. तुम्ही नक्की या दिवाळीला सगळ्या रेसिपी करून बघा. तुम्हाला जर आमची आजची मिठाईची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि तुम्हाला दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.